तशीची पावसा विचारू पळोच्या चमकलारी हे पटी द्रोण मळले मोड मेरू पर्वताचे पश्चिमाधिकांतू जावनु चारी कोळग पावसू पडयता निरंतर जावन महावृष्टी जलनिमित्तान जन नाना तरेचे ತೊಂದರೆ अनुभविस्ताची तशीची हे कोळग म्हणून सांगलारी 100 योजन विस्तीर जावन आशिल्ले योजन म्हणून सांगिल्लें तशीची 20 भाग समुद्रांतू 6 भाग पर्वत प्रदेशांतू 4 भाग भुंयचेरी समप्रमाणेरी जावनू पडता त्या प्रकार मीन राशींतू गुरु संचार जावचे कारणांतर सर्व जनालंतू सौख्य सुभिक्ष क्षेमाविरारोग्य जाता शनी कुंभ राशींतू संचार जावचे कारण सर्व सस्य समृद्धी जावन जाता आश्वयुज मासाचे चंद्रग्रहण कारण कांबोज चीना युवन देश बाल्हिक सिंधू देशाक चिके मस्त हानी जावचे साध्यतस आवर्त पौंड्र किरात देश मात्र अभिवृद्धी जाता तशीची आषाढ शुक्ल चतुर्थी गुरुवार रात्री रवी आर्द्रा प्रवेश करता दिकुनो सकळांकय क्षेम सुभिक्ष सुवृष्टी जन आरोग्य जावन आसताची वारुण नाम मंडला कारण राजभय संपत अभिवृद्धी सुवृष्टी स्त्री सक्कडे संतान सहित जावन आसताची आषाढ कृष्ण पक्षाचे रोहिणी द्वादशी युत जावन आशिल्ले निमित्तान स्वल्प सस्यवृद्धी चड जाता शुक्ल चैत्र शुक्ल नवमी शुक्रारा रवी मेषक प्रवेश करचे दिकुनो दुर्भिक्ष राजभय जावचे साध्यतस तशीची हे वर्ष मिश्रा मळलेक नावाचे संक्रांती कालपुरुषु गोपीचंदन धारण कोरनु सिंधू नदींतू स्नान कोरनु नीलवस्त्र धारण कोरनु लाक्षा मळले गंध लेपन कोरनु अक्षत निड्लार दवन घेवनु जपा पुष्प धारण कोर घेवनु गोमेदिका भरण धारण कोरनु रुप्याचे आयुधनांतू दूध पित्तची कोदंड मळल आयुध समेत जावनु भयंकर जावन आशिल्ले घोषान हस्त्यवैर जोवनु विस्तृत मुखमुद्र जावन घेवन उत्तराभिमुख जावन घेवन वता हे कालपुरुष उपयोग केलेले चलते सर्व पदार्थ हानी अथवा म्हारग या जावचे साध्यत आसा।